फ्रेंड्स, आज आपण एक आयुर्वेदिक औषधी बघणार आहोत जी खोकल्यावर आणि कफवरती असते. ही औषध आपण 6 महिन्याच्या बाळापासून तर पुढील वयाच्या बाळापर्यंत देऊ शकतो. तर सपोज 8 किंवा 9 वर्षाचा जरी मुलाला किंवा मुलीला त्रास असेल खोकल्याचा, त्याला कफ पण असतील, तर आपण ते देऊ शकतो बाळाला. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हनी आणि जिंजरचा एक तुकडा. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, हा जो तुकडा आहे याला किसून घेणार आहे आणि तो किसल्यानंतर आपण त्याचा रस काढणार आहोत. चला आपण पहिले त्याला थोडं किसून घेऊया. तर मी असा त्याचा किस काढून घेणार आहे. असा थोडासा किस काढल्या गेल्यानंतर आता याच्यातून आपण डायरेक्ट रस स्पूनमध्ये काढून घेणार आहोत. तर हा रस आपण नुसतंच याला थोडंसं असं दाबलं की तो रस बरोबर स्पूनमध्ये आपण काढू शकतो. असा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर मी याच्याच आधी थोडासा रस काढून ठेवलेला आहे. आपण बघू शकतात वाटेत रस आहे काढलेला मी अद्रकचा. आता आपण ह्या अद्रकच्या रसाला थोडं घेणार आहोत स्पूनमध्ये. सपोज आपण एवढा रस घेतला असेल तर आपण अंदाजेच याच्यात हनी टाकणार आहोत, जेणेकरून बाळाला ते तिखट लागणार नाही. जर मोठा मुलगा असेल आणि जर ते घेऊ शकत असेल डायरेक्ट जिंजरचं, तर तसंही तुम्ही देऊ शकतात. पण मी सजेस्ट करेल की तुम्ही त्याच्यात थोडं हनी टाकावं. आता तो हनी टाकल्यानंतर आपला हात स्वच्छच असणार आहे, कारण आपण ही प्रोसेस करतोय. बोटानेच त्याला आपण असं मिक्स करणार आहोत. असं मिक्स केल्यानंतर आपण ते बाळाला पाजू शकतो. याचा फायदा असा आहे की बाळाला कफ असतील, खोकला असेल तर त्याच्यावर पटकन त्याला आराम पडतो. जरी डॉक्टरांकडे आपण जातो, औषधी घेतो, पण तरी घरगुती उपाय खूप महत्त्वाचे असतात आणि आयुर्वेदिक आहे, याचा काहीही साईड इफेक्ट नाही. तर तुम्ही सगळेजण याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये यूज करू शकतात. धन्यवाद.